Welcome to Learn with Venugenu. Bird's name. पक्ष्यांची नावे. Parrot. Parrot म्हणजे पोपट. Sparrow. Sparrow म्हणजे चिमणी. Crow. Crow म्हणजे कावळा. Pigeon. Pigeon म्हणजे कबूतर. Dove. Dove म्हणजे पारवा. Cuckoo. Cuckoo म्हणजे कोकिळा. Mynah. मैना म्हणजे साळुंकी. Owl. Owl म्हणजे घुबड. Kingfisher. Kingfisher म्हणजे नीलकंठ. Nightingale. Nightingale म्हणजे बुलबुल. Goldenoriole. Golden Oriole म्हणजे हळद्या. Robin. Robin म्हणजे दयाळ. Laughdove. Laughing dove म्हणजे होला. Woodpecker. Woodpecker म्हणजे कठफोडवा. Hopoebird. Hoopoe bird म्हणजे हुदहुद पक्षी. Eagle. Eagle म्हणजे गरुड. Vulture. Vulture म्हणजे गिधाड. Quail. Quail म्हणजे लावा. Partridge. Partridge म्हणजे तीतर. Cormorant. Cormorant म्हणजे पाणकावळा. Peewit. Peewit म्हणजे टिटवी. Lark. लाक म्हणजे चंडोल. Shikra. शिक्रा म्हणजे शिक्रा. Greater. Greater cockle म्हणजे भारद्वाज पक्षी. Hummingbird. Hummingbird म्हणजे गुंजारव पक्षी. Blackdrongo. Black drongo म्हणजे कोतवाल. Hawk. Hawk म्हणजे बहिरी ससाणा. Coot. Coot म्हणजे वारकरी पक्षी. Seagull. Seagull म्हणजे समुद्र पक्षी. Toucan. Toucan म्हणजे टुकन. Kiwi. किवी म्हणजे किवी. Turkey. टर्की म्हणजे तुर्की. Hen. hen म्हणजे कोंबडी. Cock. cock म्हणजे कोंबडा.
peacock peacock म्हणजे मोर. peahen peahen म्हणजे लांडोर. stork स्टॉक म्हणजे करकोचा. ostrich ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग. duck डक म्हणजे बदक. drake ड्रेक म्हणजे नरबदक. swan स्वान म्हणजे हंस. gander गॅंडर म्हणजे नरहंस. flamingo फ्लॅमिंगो म्हणजे रोहित पक्षी. penguin पेंग्विन म्हणजे पेंग्विन. Thanks for watching. Like, share and subscribe for more video.